Master, kami hayo. Ay, होय गुल्या ऋषा, अरे कुठं आहेत रे आपण? अरे तर सगळं पांढरच दिसत आहे रे. हा ना. अरे चंद्रावे का काय आपण? नाही चंद्राव कशा असू? हे बघ चंद्राची पांढरी माती. अरे चंद्रावर चालूय आपण. अयो हो एवढा मारे होय त्यांचा. लय हाणलं बा रात्री. हा ना. डायरेक्ट चंद्रावर. हे बघ काय उपग्रह. अयो आपण चंद्रावर आलो का काय? पहिला कस काय बसलो होतो काय नको. लय खतरनाक केलं काय नव्हतं त्याने आपल्याला. अयो सगळं पांढरं पांढरं दिसत आहे मला. काही सुधरा ना बघ. हा ना मला बी काही सुधराना. अरे हे बाय, अरे काहीतरी आवाज आला. आवाज. अरे मास्तरने काहीतरी पाठवलंय. काय? अरे लाईव्ह लोकेशन. हे परत हानीते का काय आपल्याला? मी नसतो पाठी त्यांना लाईव्ह लोकेशन परत हानीते. अरे पण त्याला जवळच आहे गुलिया. नाही चंद्रबार आहे आपल्याला. अरे मी नाही जाणार इथून. लय हल्लंय जरी मला. मी नाही जाणार. अरे नको गुलिया. अरे आपण चंद्राव नाही तर त्याला जवळचं लोकेशन आहे गुलिया. ते बी चंद्रावर आली का काय? लपून बस. दरवाजा लाव चंद्राचा. आणि ते परत आपल्याला. आपण बाहेर जाऊ दुसरीकडे. चल. हा का? हा तसं नको. हा ते इथं लय भेळा दिसत. पुढून बी येते. उठ. हा ना. अयो अजून तू हा बघा कुठं दिसत आहेत का ते? चंद्र एवढाच आहे का काय? बाहेर तर सगळं पांढरं दिसत आहे. अरे नाही आपण इथंच येत गावाकडे. अरे पण ते वाडीचे. हो रातच्याला हाणल्या इथं येऊन झोपलो होतो आपण. अरे पण हे काय आहे? अरे गिरण आहे. अयो चल लाईव्ह लोकेशन पाठीलंय ना तिथं जाऊ आपण. आपल्याला आंबे हळद तरी लावित रे ते. नको राव गुल्या लय आग होईन आंबे हळदीनी. आधीच लय दुखत आहे. तुझ्या मकर नादी लागलो. चल माझ्या नादी लागलो. रात्रभर चोर सापडून काय उपयोग झालेला नाही. चोरही सापडले नाही आणि मोटरही सापडली नाही. तुम्हाला सांगू का इथं राहण्यात काय अर्थच नाही. आपण गाव सोडून दिलं पाहिजे माहिती. कुठं काय बोलावं तुला याची अक्कल आहे का रे जरा? आपण आहे ना मामा पोलीस कंप्लेंट केली पाहिजे. नाही याडा बेडा झाला काय माणूस. अहो गावच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे मास्तर येऊ. आणि गावचा मॅटर बाहेर कशाला नाही चालेल माहिती काय? अहो जगाच्या नकाशात पत्तेवाडी एकमेव गाव आहे का ज्याचा मॅटर कायद्याच्या उमरेपर्यंत आजपर्यंत गेलेला नाही. कळलं का? पत्तेवाडीचं केंद्र सरकार बी इथं, पत्तेवाडीचं राज्य सरकार बी इथं. जे काय म्हणते सगळं इथं. मग काय? पण आता मला एक सांगा, आपण ते चोर सापडायचे कसे? अहो त्या चोरांच्या नादात त्या पोरांना मोकार बदललाय आपण. अहो त्या पोरांवरून आठवलं, तुम्हाला सांगतो त्यांचा मला फोन आला होता. ते म्हणले आम्हाला आठवणच आम्ही कुठे आहे. म्हणून मी त्यांना लाईव्ह लोकेशन पाठवलंय. मरणाचे सुचलेत ते दोघं माहिती का कमरेच्या खाली. मास्तर आपण आहे ना त्यांना दवाखान्यात नेऊ बर का. अनिलरावच्या गाडीत. अनिलराव काय नका कन्या ना आंबे हळद लावली तरी बरं वाटेल. काय आंबे हळद बाबा नको करू. यांना बघा ना अनिलराव काय झालं? हो अनिलराव अहो कमी चिडचिड करतात. तुम्हाला काय अडचण आहे का सांगा. ओके कैलासराव. अहो माझ्या ध्यानात आलेलं आहे सगळं. अनिलराव आम्ही नाही नेत तुमची गाडी. एवढं काय राव त्याच्यात? काय राव मास्तर? कोणाला दवाखान्यात न्यायचं झालं अनिलरावची गाडी. कोणाचं मुळ्यात नीट करायचं झालं अनिलरावची गाडी. आणि कोणाला पोरगी बघायला अनिलरावची गाडी. हे सगळं कळतं तुम्हाला. पण त्या गाडीला डिझेल टाकी पण आहे. येत आहे तुमच्या ध्यानात? अनिलराव पत्तेवाडीतील एकमेव एकाग्र ड्रायव्हर आहेत तुम्ही.
अहो तुम्ही पत्तेवाडीची शान आहे म्हणून आम्ही तुम्हाला नेता असतो प्रत्येक ठिकाणी. मग काय आहे हा? अहो मास्तर पूजेला हिशोब द्यावा लागतो ना मला. अनिल राव हा पूजाचा मार्ग आता काय तुम्ही काय टाप आहे तिची हा? काय टाप आहे तिची मला आणायची. कालच्या 2 वेळेत फक्त बात काय नाही. मामा लालच झालंय. हा राव. हे कोण येत? कैलास मामा आपल्या गावात कोण आलंय असलं? लोकेशन लावूनच सांगतील काय ना आपल्याला. नाही रे एवढे निर्दयी नाहीत ते दिवसा नाही आणायचे. तसं बी मार खायची सवय पाहिजे. आज उद्या लगीन होणार आहेत आपले. नवीन पद्धत मागाची यांनी. ओय परव तिकडे एसीच्या बाहेर इकडे नका येऊ. आधीच मॅटर चालू आहे गावात. अरे गुल्यान ऋषी आहेत. तेच येत मास्तर. अरे बाप. अरे काय केलंय हे? काय झालं रातच्याला एवढं हाणलं आम्ही थेट झोपाय चंद्राव गेलतो. तुम्ही लयच हाणलंय राव यांना. तुम्ही आणि तो का नेसता बांब धरून होता बरं टोन घ्या. नाही. अरे पण अवतार काय केलाय तुम्ही. चंद्राव पांढरे होऊन आलो ना मग. मास्तर माणसांना हल्ल्यावर लाल होतात ना हे पांढरे कस काय झालेत. आता एवढं हाणलं मला बुरशी आली पर आम्हाला. दुखत आहे रे. मास्तर यांना आपण दवाखान्यात नेऊ ना. वेळ झाला काय तू दवाखाना बिवाखाना आधी जमणार नाही. जवळ माझ्या मोटरीचा शोध लागत नाही तवर विषयवार पाऊल टाकून द्यायचो नाही कोणाला कळलं काय. दुखत आहे त्याचं काय करू मग. एक काम कर इकडे काय या बघ ही मुळ्याची गोळी आणि ही सुरखीची गोळी. ही मुळ्याची गोळी मी का दोन सुरखीची गोळी तू का तुम्ही दोघं का कळलं का. अरे म्हणजे सुरखीने मला मारलं ना तवा तवा लागते बाबा ती. हा राजू बायकोने मारलं ना मग खायची ती गोळी. हा कळलं का रे तेवढे हाना एक गोळी निघा. रातच्याला यायचं परत पारा द्यायला कळलं काय. यायला पोराला शोधायचं नाही आपल्याला. तुम्ही परत आणता ना आम्हाला. नाही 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 अजिबात काय कोणाला नाही. हाणामारी होणार नाही. आज आपण सगळे हत्यार सोडून येणार. एकही माणूस काठी आणणार नाही. शांत संयमाने मोटर शोधायच्या. जावा आता आणि रात्री लवकर या. रात्री लवकर या बा. घर कुठे रे. कैलासराव आपण सगळेच दमलोय आता. काय राजू जरा दमल्यासारखं वाटतंय. आपण काय करू घरी जाऊ आराम करू व्यवस्थित जेवण करू आणि मग 11 11:30 परत येऊ पारा द्यायला. काय वाटतं. चला मग काय चला यावं लागेल पण चला. चला गाडी गाडीतच जायचं. बस ना मग मी ना गाडी इकडून मुंबईला जातो. गाडी IPL तरी पाहिलं होतं. काल वाचले रे भावड्या हो तुम्ही पण आज नाही कैलासरावच्या हाताने तुमचे तंगडे तोडले तर तिथून पुढं. काल चोराच्या नावाखाली गावातल्या पोरांचीच तगडी तोडलीत ना तुम्ही. आता हातपाय जरा जपून तोडा नाही तर तोडताना गावातल्या लोकांची जाताना जेल मध्ये. तो मार खाण्यापेक्षा तिथं जेल मध्ये 2 घास सुकाचे खातो ना बाई मी. तिथं गेल्यावरच कळण तुम्हाला कसं गोड लागतं तिथलं ते. बरं नको लय भाषण आणू आता निघतो मी. ओ थांबा मला बी यायची. तुला काय लिहायचंय आता. मला काय लिहायची म्हणजे मोटर काय तुमची एकट्याची होती वय. अगं तसं नाही पण आता बाया माणसाचं काय काम तिथं. तिथं कसे गाड्यासारखे गडी लागा तिथे. मग बायका सारखे बी बायका पाहिजे ना. सोबतीने मिळून मोटर शोधू आपण. तो आहे ना आधी लागलो ना ते चोर यायचे पण मोटरी विकायचे निघून जायचे. निघतो मी. बरं आणि ऐक माझा आवाज येऊपर्यंत दरवाजाची कडे उघडायची नाही काय. कळतंय मला. जा तुम्ही. वय घरात. मी आधी कशी येते सोड. माझी मोटर चोरली ना मी आधी येत असते मागं. खा खा म्हणलं ना. अगं चमच्या तोंडात घालशील तवा खाईन ना.
कुठं होते हो रात्री? 4 दिवस झाले, माणूस घरी ना गाडी घरी, बांधून ठेवलाय तेव्हा टिकलाय बाबा घरात, आणि हे जेव्हा तर काय पत्त्याच नाही. हॅलो, हा बोला ना मास्तर. अहो कधी येत आहे? कुठं? सुगंधा. सुगंधा? हा कोण सुगंधा? मास्तर, मास्तर ठेवलं मास्तरनी फोन. कोणी आहे सुगंधा? हा का, मला कळलं की तुला सांगा तुम्ही. खरंच चुकले बाई, उभं या माणसासोबत लग्न करून ठेवले. दिवा लागायच्या आता झोपत आहे, दिवा कसा लागायचा काय माहिती आपल्याला. राणे, किती वाजल्या? का कसला मुहूर्त काढलाय का? हा हा, किती वाजले राणे? जाऊ दे, जा. इकडं कुठं मुहूर्त काढलाय यांनी? जरा म्हणून घरात पाय टिकत नाही. आपण बघतेच ना. राणी, तू कुठे निघाली का? अहो आमचे जरा बाहेर गेले होते आणि जरा उशीरच झालाय ना, म्हणून चालले होते. हा वय, अगं हे पण गेलेत. 4 दिवस झाले, कुठं जाते ते तपास लागा नाही. वय का? हा, मला बी बघायचं ते कुठे जाते ते. बघू. हा जाते ते ना. चल बसू का? हा. हा. माझं सोड, तुम्ही कुठं चालले एवढ्या रात्रीच्या? हा, ते आमचे हे गेलेत ना. ऋषा, मला राणी आता रातची बी दिसायला लागली र. एवढं वाईट असतं होय प्रेम? लई वाईट असतंय गुल्या. अरे मला राणीच नाही, सुरेखा मामी आणि पूजा वहिनी बी दिसतात. गुल्या, हा, त्यांच्यावर प्रेम आहे काय तुझं? तिकडे बघ. हराव गुल्या. हा, चल बरं बघू काय मॅटर. चल बरं. हा, आणि तुम्ही काय करता एवढ्या रात्रीच्या? आमचे गेले ते मोटर शोधायला, मी आम्ही तिकडे चालले. कसली मोटार? कसली काय उचली मोटर? आमची मोटर. सारा गावाला खबर आहे, तुम्हाला नाही होय? नाही हो, ते काय मोटर बिटर सापडायला नाही गेले. ते गेले ते सुगंधाकडं. सुगंधा? कोण सुगंधा? तुम्हाला सुगंध नाही माहित होय? कोण सुगंधा? अहो तिच्यामुळे तर गावात सुगंध दरवळतो यार. कोण आहे ती? कसं सांगू बरं तुम्हाला? तोंडाने सांग बरं आता तू. अहो सुगंध म्हणजे गावातील प्रत्येकाची जान आहे. सकाळ सकाळ जवळ ओटाला लागत नाही ना, तर येत नाही कोणाला. इकडं बरं होटा लागत आहे. घरीच काय रोग येतोय काय? असं नळच दाबी ते आता मी घ्या. मी बी काही सोडते भाई त्यांना. अहो सुगंध अमृत तुल्य. कसलं तुल्य? अहो सुगंध अमृत तुल्य. आतीच कसलं तुल्य? यांचं ते आवडत, ते अमृत तुल्य. जाऊन दे, चला माया माग, मी तुम्हाला बरोबर नेतो. तुम्ही या माया माग. चला. अमृत तुल्य कळा ना, काही कळा ना. नाही तुम्ही गाडी बसा, यांच्या सोबत येते.
आयला भो म्हणजे अजून कुणीच आलं नाही का मास्तर? हो मास्तर माऊली आम्ही दोघं आलोत ना. दोघा तिघांनी काय म्हणणार आहे माऊली? या, हे पण आले. कैलासराव फोन धरा आता. हो काय झालं? अहो काय झालं म्हणजे पूजीने बांधून ठेवलं होतं खांबाला, बळ सोडून आलोय. हे सोडा. अवघडच बाय माणसाचं. आवली बायको जवळ असली ना तेव्हा कळत. हा तुमची आहे मुंबईला म्हणून बरं आहे. राजू शेठ पण आले. तुम्ही तर टाइमवर आलोय ना. राजू लय परफेक्ट टाइमवर आलाय. अख्खा 1 तास लेट झालाय तुला. जाऊ द्या मास्तर. कुठे आहे तो चोर? चोरबीर काय नाही. कैलासराव, अनिलराव, राजू आणि माऊली आता आपण जाऊ वेशीच्या तिकडे बाहेर आणि रस्त्यावर जाऊन पहारा देऊ. येतेच जाते त्यांच्याकडे लक्ष ठेवायचं फक्त. काय चला या साईडने जाऊ का? चला इकडून जाऊ. इकडून जाऊ. मी तुम्हाला नवरे दाखवतो तुमचे कसे तसं त्यांनी तुम्हाला अंधारातच ठेवलंय. काय सांगतो? अहो काय नाही सांगावं म्हणून तर काल ऐका ना इकडे याला. अहो काल काय नाही सांगा म्हणून आम्हाला लय हात आहे त्यांनी. नाहीतरी मला यांच्यावर डाऊटच होता. आणि मी आता चुकले त्या माणसासोबत लग्न करून कुठून दुर्बुद्धी झाली आणि त्यासोबत लग्न केलं असं झालंय मला. आज कळालं का तुला या अरेंज मॅरेज मध्ये नवरे असेच असते. होय आमचे हे बघा. दिसले आता विचारते सुगत सोनी. आईला ही बी फेलच गेलं रे. चल जाऊ दे. काय रे पोरांनो, गाडी बंद पडली काय? कुठल्या रे बरोबर? हा का? हो अनिलराव बघा बरं काय झालं. MH42 गाडी दिसत नाही. उतर झाली. रोजच पडते का? आजच पडले. आजच पडली. पण याच्या आधी तुम्हाला गावात कधी दिसले नाही बा तुम्ही? ओ अनिलराव होती का नाही? बस बरं. बघ बरं चालू करून. लहान पोरं आहेत. बरोबर येऊ का? राजू काय होत रे गाडी? काय नाही मोटर हो कैलासराव मोटर होती. धरा थांबा. ओ मास्तर मोटर सापडली. मोटर होती. मास्तर गेले पळून. गेले. कैलासराव तुमचीच आहे ना? अहो झोपी सुद्धा ओळखीन माझीच मोटर आहे अनिलराव. 100%. 101%. आता काय करायचं? आता आपण हाणायचं कोणाला? आता कोणाला हाणायचं? अगं काय बाय आहे का काय असतो? कोणी सुगंधा? हो कोण आहे सुगंधा? अहो तुम्हाला विचारते मी. तुम्हाला विचारतोय मी. कोण आहे सुगंधा? कोणी सुगंधा? तुम्हाला विचारते मी. मी तुम्हाला विचारते ही सुगंधा कोण आहे? कोण सुगंधा? मी तुम्हालाच विचारते सुगंधा कोण आहे? अगं सुगंधाच काय घेऊन बसली सुरके? मोटर सापडली आपली मोटर. जाळ करा त्या मोटरीचा. आधी खाली येऊन सांगा मला ही सुगंधा कोण आहे? चांगलाच मोठा मॅटर झालेला दिसतोय. आज बी फटके खातो का काय आपण? आज फटके खायची बारी त्यांची. चालेल निकाल ही सुगंधा कोण आहे? खरंच नाही माहिती सुरेखा कोण आहे सुगंधा. ऍक्च्युली कसं झालं माहिती का? मी यांना काय सांगत होतो, सुगंधा चहावाली म्हणजे बाई सुगंधा नाही, बुकनी नसती का ती सुगंधा यांना सांगत होतो. माझ्या सांगायचा एवढाच उद्देश होता की हे चहा प्यायला गेले, पण त्यांना काय वाटलं हे बाईवाल्या सुगंधाकडे गेले. असं एक काम कर ना बाळा, काय मध्ये ये ना तू जरा. बोला काय काय म्हणतो? तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा. आणि आजचा एपिसोड जर खरंच आवडला असेल तर अंतरा प्रोडक्शन या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका. परत